मोहिते पाटील सोबत नसल्यानंतर काय होतं हे भाजपनं अनुभवलेलं. चारही विधानसभा मतदारसंघावर जिथं मोहिते पाटील गट सक्रिय नाही तिथे भाजपनं विजय मिळवलेला आहे, आणि जिथं मोहिते पाटील गटाचा प्रभाव आहे त्या भाजपा हरलेला आहे, माहिती हरलेली आहे या ठिकाणी. तर माळशिरस तालुका आणि मोहिते पाटील हे जणू एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. भाजपची ही आता सगळ्यात मोठी अडचण आमच्या भागामध्ये झालेली आहे. विजयसिंह मोहिते पाटील गट तो आपल्या ताब्यातून जाणं सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये हे परवडणार नाही. स्वातंत्र्याची 100 पूर्ण केलेला भारत कसा असेल? NH4 समृद्धी आणि शक्तीपीठ महाराष्ट्राच्या हायवे संस्कृतीचा वास्तव नक्की काय आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स माणसाचा स्पर्धक होणार का? बदलत्या काळाप्रमाणे आपलं खाणंही बदलतंय का? महाराष्ट्राच्या विकासाचा तिढा नेमका काय आहे? अशा असंख्य प्रश्नांची उकल करणारा विविध रिपोर्टाज आणि दिग्गज लेखकांच्या लेखांनी सजलेला व्हाइटल कंटेंट नेटवर्कचा फ्युचरिस्टिक दिवाळी अंक द इनसाइट अंक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या लिंक वर क्लिक करा. नमस्कार, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल सेगमेंट मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या शहरी भागात जेवढे विधानसभा मतदारसंघ येतात त्यामध्ये भाजपने अत्यंत चांगली कामगिरी केली आहे, पण सोलापूर ग्रामीणमध्ये उदाहरणार्थ माळशिरस असेल, माढा असेल, सांगोला असेल, करमाळा असेल, या ठिकाणी भाजपला किंवा महायुतीला चांगली कामगिरी करता आली नाही, त्याचं कारण काय यावर आपण आज बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत सोलापूरचं राजकारण अत्यंत जवळून पाहणारे ज्येष्ठ पत्रकार दत्ता थोरे सर. सर स्वागत आहे आपलं द पॉलिटिक्स मध्ये. धन्यवाद, नमस्कार. सर मला सुरुवात माळशिरस पासून करायची आहे. सोलापूरमध्ये सोलापूरच्या लोकसभा निवडणुकीत प्रणिती शिंदे विरुद्ध राम सातपुते अशी लढत झाली. ती लढत प्रणिती शिंदे यांनी जिंकली. त्यानंतर माळशिरसचे तत्कालीन आमदार हे पुन्हा माळशिरसमधून उभे राहिले, पण तिथेही त्यांचा पराभव दिसला. पण या पराभवाच्या आधी धैर्यशील मोहितेसिंग पाटलांनी एक सभा घेतली होती. त्यांनी असं थेट सांगितलं होतं, आम्ही निवडून आणलंय तुम्हाला, आता बीडचं पार्सल बीडला पुन्हा पाठवायचंय. मला विचारायचंय की माळशिरस विधानसभेच्या निवडणुकीमध्ये धैर्यशील मोहिते पाटलांचा रोल किती महत्वाचा ठरला, काय नेमकं घडलं त्या विधानसभा मतदारसंघात? खर तर ही निवडणूक अत्यंत चुरशीची झाली. माळशिरस विधानसभा मतदारसंघापुरतं बोलायचं झालं तर हा मतदारसंघ महाराष्ट्राची स्थापना झाल्यापासून मोहिते पाटलांच्या पंखाखाली आहे, त्यांच्या आधिपत्याखाली आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली आहे. सुरुवातीच्या काळामध्ये 80s शंकरराव मोहिते पाटील हे माळशिरस विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करत होते. 80s त्यांचे चिरंजीव विजयसिंह मोहिते पाटील हे त्या मतदारसंघाचं नेतृत्व करत होते. अगदी 2004 त्यांचं ते नेतृत्व सोलापूर जिल्ह्यामध्ये अग्रभागी होतं. आणि सोलापूर जिल्ह्याच्या राजकीय मूस आणि कूस बघता मोहिते पाटलांचा या जिल्ह्याच्या राजकारणावरती अंमल राहिलेला आहे, पकड राहिलेली आहे, त्यांची मगरमिठी राहिलेली आहे. सोलापूर जिल्ह्याचं राजकारण हे ग्रामीण भागाचा सगळा भाग हा मोहिते पाटलांच्या नियंत्रणाखाली, आणि गेली 40 शहर सोलापूर हे सुशीलकुमार शिंदे यांच्या नियंत्रणाखाली, असं काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि दोन्ही काँग्रेस असताना सुद्धा असं हे समीकरण घडत गेलं होतं. आणि माळशिरस विधानसभा मतदारसंघापुरतं माळशिरस तालुक्यापुरतं बोलायचं झालं तर माळशिरस तालुका आणि मोहिते पाटील हे जणू एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. म्हणजे त्यातलं माळशिरस एका बाजूला आणि मोहिते पाटील एका बाजूला असं दोन्ही नाणं असले असेल, दोन्ही बाजू असतील तरच ते नाणं चालायचं, अशा पद्धतीनं गेली 60-70 तिथलं राजकारण चाललेलं आहे. मोहिते पाटलांचा 100% प्रभाव हा माळशिरस तालुक्यावरती राहिलेला आहे. ते स्वतः निवडून आले, त्यांच्या चिरंजीव निवडून आला, त्यांच्या घरातलंच कुणीतरी निवडून आलं. 2009 माळशिरस विधानसभा मतदारसंघ हा राखीव झाला आणि पहिल्यांदा मोहिते पाटलांच्या परिवारातलं कुणीही नसलेला हनुमंत डोळस हे उमेदवार आहे, ते 2 निवडून आले. आणि मागच्या 2019 निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीकडून तिथं राम सातपुते हे उमेदवार राहिले. गेल्या 70 इतिहासामध्ये मोहिते पाटलांचं राजकारण हे धर्मनिरपेक्ष पक्षासोबत बरीच वर्ष असल्यामुळं काँग्रेस आणि राष्ट्रवादी अशा पक्षाशी संबंधित ते स्वतः निवडून यायचे. परंतु 2004 नंतर राजकीय समीकरणं बदलली आणि मोहिते पाटलांनी भाजपशी घरोबा केला. त्यातलं रणजितसिंह मोहिते पाटील हे विधान परिषदेचे आमदार झाले आणि त्यांची भाजपमध्ये त्यांनी शरद पवारांच्या राजकारणाचं सोडचिठ्ठी देऊन
भाजप सारख्या पक्षामध्ये स्वतःला संपूर्णपणे झोकून दिलं आणि त्याचा परिणाम असा झाला की संपूर्ण माळशिरस तालुका हा भाजपमय झाला. 2019 ची विधानसभा निवडणूक आपण आठवली असेल तर राम सातपुते हे तिथं ऐन वेळेला उमेदवार आले. त्यांच्या आधी विजयसिंह मोहिते पाटील असेल असं मोहिते पाटील यांच्या गटाकडून दोन तीन नावं, एका डॉक्टरचं नाव चर्चेत होतं, गुर्जर नाव असं काहीतरी होतं, परंतु ऐनवेळी त्यांना उमेदवारी दिली गेली नाही. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते असलेले राम सातपुते हे ऊसतोड कामगारांचे चिरंजीव आहेत, बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील आहेत. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेत त्यांचं मोठं योगदान आहे आणि आपल्या कारखाना परिक्षेत्रामध्ये त्यांच्या वडील यांनी ऊसतोड केलेली आहे, अशा ऊसतोड मजुरांचा मुलगा इथून आमदार व्हावा अशी अपेक्षा भाजपमधील संघ परिवाराशी संबंधित असलेल्या अनेक नेत्यांनी, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेशी संबंधित असलेल्या चंद्रकांत पाटील यांनी आणि भाजपाचं नेतृत्व करणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांनी मोहिते पाटलांना घातली आणि 2019 ला इथून राम सातपुते भाजपकडून लढले. एका रात्रीत आलेल्या उमेदवाराला विजयसिंह मोहिते पाटील गटाने मोठ्या प्रमाणावर मताधिक्याने निवडून आणण्याचा प्रयत्न केला, परंतु ती सुद्धा निवडणूक एकतर्फी झालेली नव्हती. त्या निवडणुकीमध्ये सुद्धा अवघ्या 1500च्या मताने राम सातपुते विजयी झालेले होते आणि त्यांच्या सोबत समोर उभे असलेल्या उत्तम जानकर यांना 1500 मते 1500-2000 मते विजयाला कमी पडलेली होती. म्हणजे खरं तर गेल्या वेळेला ही अत्यंत चुरशीची झालेली निवडणूक, या वेळेला मोहिते पाटील आणि त्यांचे कट्टर प्रतिस्पर्धी असलेले उत्तम जानकर हे एकत्र आल्यानंतर कशी राहील याची चर्चा होती आणि त्यात पुन्हा पुलाखालून बरेच पाणी वाहून गेले. मोहिते पाटलाच्या घरातील धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा लोकसभेला शरद पवार यांच्या उतारीकडून निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. फक्त एकट्या माळशिरस तालुक्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटलांना 70,000 लीड होत, म्हणजे त्यापेक्षा जास्त, 70,100 वर कितीतरी 40-50 मतांचं जास्तीचं लीड त्यांना होतं. जवळपास त्यांना 1.5 लाख 1,64,000 मतं पडली होती आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना 1 लाखाची मतं पडली होती. त्यामुळे या माढा विधानसभेला ही चुरस कशी राहील, कट्टर प्रतिस्पर्धी असलेले उत्तम जानकर आणि मोहिते पाटील एकत्र आल्यानंतर राम सातपुते यांना प्रचाराला माणसं तरी भेटतील का, त्यांना मतं तर भेटतील का, अशा प्रमाणात मोठ्या प्रमाणावर चर्चा करण्यात येत होती. परंतु चित्र नेमकं उलटं दिसलं. यावेळी सुद्धा राम सातपुते यांनी तितकीच तगडी फाईट दिली आणि उत्तम जानकरांना विजयासाठी अक्षरशः झुंजावं लागलं. फेरी मोजायला सुरू झाली त्यानंतर जवळपास 15 फेऱ्यापर्यंत राम सातपुते आघाडीवर होते आणि यात धक्कादायक गोष्ट अशी होती की ज्या मोहिते पाटील गटानं 70 वर्ष माळशिरस तालुक्याचा गाडा आखला, त्यांचं शेती आणि घर गाव असलेल्या आनंदनगर भागातून भाजपा आघाडीवर होती, त्या भाजपाला तिथे जास्त मतं पडली. अकलूज हे मोहिते पाटलाचं सगळ्यात मोठं सेंटर, जिथं 2 बूथवर भाजपाला आघाडी मिळाली, हे धक्कादायक आहे. यापूर्वी माळशिरस तालुक्यामध्ये मोहिते पाटलांना विरोधक होते का, तर 100% होते, परंतु ते माळशिरस शहर आणि त्या परिसरातल्या धनगर लोकसंख्या बहुल भागामध्ये मोठ्या प्रमाणावर त्यांना विरोधक होते. मोहिते पाटील गट हा माळशिरस तालुक्यामध्ये सामर्थ्यवान असला तरी जिथं पूर्वी सुभाष पाटील हे त्यांना कट्टर विरोधक होते, त्यानंतर उत्तम जानकर कट्टर विरोधक होते, त्यानंतर के पाटील कट्टर विरोधक होते, आता सुभाष पाटलांचं वय झालेलं आहे आणि झालेल्या वयामध्ये त्यांनी मोहिते पाटलांची विरोधाची धार सुद्धा इतकी बोथट झाली, आता जवळपास ते मोहिते पाटलांच्या गळ्यात गळे घालून फिरत आहेत. अशा परिस्थितीमध्ये उत्तम जानकर सारखा 2019 ला प्रचंड मोहिते पाटलांच्या विरोधात वावरणारा नेता हा लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटलांना मदत म्हणून त्यांच्या स्टेजवर गेला. त्याच वेळेला उत्तम जानकरांची शरद पवार गट राष्ट्रवादी या पक्षाकडूनची उम्मेदवारी फायनल झालेली होती. रणजितसिंह नाईक निंबाळकरांना मदत व्हावी म्हणून देवेंद्र फडणवीसांनी उत्तम जानकरांना गळ घातली होती आणि खास एक चार्टर प्लेन सुद्धा पाठवलं होतं. त्या प्लेन मधून उत्तम जानकर देवेंद्र फडणवीसांना भेटून आले, परंतु लोकसभेला त्यांनी मोहिते पाटील या आपल्या कट्टर प्रतिस्पर्ध्यांना मदत करायचं ठरवलं आणि त्यांच्या विजयामध्ये मोलाचा वाटा उचलला. त्यामुळंच मोहिते पाटील आणि जानकर हे दोन एकमेकाचे कट्टर विरोधक एकत्र आल्यामुळे लोकसभेमध्ये धैर्यशील मोहिते पाटलांना माळशिरस तालुक्यानं 70,000 अधिक मतांची आघाडी मिळवून दिलेली होती. आता ही निवडणूक एकतर्फी होईल अशा ज्या आशा होत्या त्या सगळ्या फोल ठरल्या. राम सातपुतेने मोठ्या प्रमाणावर मोहिते पाटलांचा गड पोखरला आणि अवघ्या 3,000 ते पराभूत झालेत.
1 लाखाहून पडलेली ही राम सातपुते यांना मतं ही खरोखर मोहिते पाटील विरोधकांची आहेत की राम सातपुतेने स्वतःचा मताचा कोटा तिथे निर्माण केलेला आहे हे कळायला मार्ग नाही. आणि याहून धक्कादायक अकलूज सारखा भाग असेल अथवा मोहिते पाटलांची शेती असलेला आनंदवाडी सारखा भाग असेल जो मोहिते पाटील विरोधकांचा पश्चिम भागातली सगळी गावं सोडूनचा आहे, या भागामध्ये भाजपाने मिळवलेली ही आघाडी धक्कादायक आहे आणि मोहिते पाटलांना चिंतन करायला लावणारी आहे. सर आता पुढच्या प्रश्नाकडे येतो. मला आता माढा विधानसभेबद्दल विचारायचं आहे. माढा विधानसभेत अभिजित पाटील, मिनल साठे आणि अपक्ष रणजित शिंदे अशी तिरंगी लढत झाली. खरं तर ती दुरंगीच म्हणावं लागेल, पण अभिजित पाटील यांनी साधारण 30,000 लीड घेत विजय मिळवलाय. माढा विधानसभेत काय काय गणित होती, कोणकोणते फॅक्टर वर्क झाले तिथे, आणि मोहिते पाटलांचा किती या विजयामध्ये, अभिजित पाटलांच्या विजयामध्ये वाटा होता का? अगदी खरंय, माढा विधानसभा केंद्र, माढा विधानसभा मतदारसंघ हा मोहिते पाटलांच्या प्रभावाखालचा मतदारसंघ आहे. म्हणजे ज्या वेळेला शंकरराव मोहिते पाटील जिल्ह्याचं नेतृत्व करत होते, विजयसिंह मोहिते पाटील जिल्ह्याचं नेतृत्व करत होते, त्या वेळेला माढा विधानसभा मतदारसंघ असेल, करमाळा विधानसभा मतदारसंघ असेल, पंढरपूर विधानसभा मतदारसंघ असेल, मोहोळ विधानसभा मतदारसंघ असेल, बार्शी विधानसभा मतदारसंघ असेल, या सोलापुरातल्या ग्रामीण भागातल्या सगळ्या विधानसभा मतदारसंघावर विजयसिंह मोहिते पाटील यांची हुकूमत चालायची. ही त्यांचीच माणसं होती. मला आठवतं 1995 काळ होता, त्यावेळेला निवडणुकीमध्ये भाजप शिवसेना युती ही प्रचंड आक्रमक पद्धतीने प्रचारात उतरलेली होती आणि काँग्रेस इकडं प्रचारात उतरलेली होती. नामांतरांचा मुद्दा होता त्यावेळेला. जे अपक्ष 3 ठिकाणी निवडून आले त्याच्यामध्ये प्रामुख्यानं करमाळा, माढा आणि बार्शी. करमाळ्यामध्ये दिगंबरराव बागल असतील आणि माढ्यामध्ये बबनदादा शिंदे असतील आणि बार्शीमध्ये दिलीपराव सोपल असतील. हे तीनही उमेदवार विजयसिंह मोहिते पाटलांचे कट्टर समर्थक असल्याचं बोललं जात होतं आणि आताही त्याची चर्चा आहे की ते तिघही त्यांचे समर्थक होते आणि 1995 हे तिघही अपक्ष लढत होते. आणि विजयसिंह मोहिते पाटील हे काँग्रेसचा प्रचार करत होते, त्यावेळेला ते शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करत होते. अशा परिस्थितीमध्ये बार्शी, करमाळा आणि माढा या तीनही विधानसभा मतदारसंघामध्ये या 3 अपक्ष जिंकून आले आणि सत्ता स्थापनेला ज्या वेळेला काँग्रेसला जागा कमी पडल्या त्यावेळेला हे तिघही युती शासनाला अपक्ष पाठिंबा दिला आणि ते सरकारमध्ये सामील झाले. त्याच्यामुळे दिगंबर बागल मंत्री झाले, दिलीप सोपल मंत्री झाले आणि बबनदादा शिंदे मंत्री झाले नसले तरी त्यांनी उजनीच्या पाणी संपूर्ण तालुकाभर खेळवण्यासाठी योजनेला आर्थिक रसद पुरवावी असं युती शासनाच्या कळवलं आणि त्यांनी मंत्रीपद न घेता तालुकाभर पाणी फिरवण्यामध्ये प्राधान्य दिलं. त्यानंतर बबनदादा शिंदे यांनी संपूर्ण तालुक्यामध्ये साखर कारखाने काढला. त्यांचा विठ्ठल सहकारी साखर कारखाना, विठ्ठल शिवराव शिंदे सहकारी साखर कारखाना आहे, त्या साखर कारखान्याच्या माध्यमातून पुढे सूत गिरणी आली, पुढे दूध डेअरी आली, पुढे प्रत्येक निवडणुकीला त्यांच्या बरोबर एक नवीन कारखाना, कारखान्याचं विस्तारीकरण आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक क्रशिंग करणारा साखर कारखाना म्हणून त्यांचा विस्तारीकरण असेल, अशा सगळ्या बाबीकडे जाणीवपूर्वक लक्ष देऊन बबनदादा शिंदे यांनी माढ्यामध्ये आपली हुकूमत बसवली, बस्तान बसवलं, मांड ठोकली आणि बरीच वर्ष माढा तालुक्याचं ते नेतृत्व करत होते. जवळपास 6 निवडणुका त्यांनी जिंकल्या. त्यानंतर आता 2024 बबनदादा शिंदे वाढत्या वयामुळे निवडणूक लढवणार नाहीत असं चित्र पुढे आलं. खरं तर हे 2019 चित्र होतं, परंतु 2024 पर्यंत ते ताणलं गेलं आणि बबनदादा शिंदे यांनी या वेळेला मात्र माघार घेतली आणि स्वतःचे चिरंजीव असलेल्या रणजित सिंह मोहिते पाटलांना रिंगणात उतरवण्याचा प्रयत्न केला. परंतु हे करत असताना 2024 ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार गेलं 24 आधी, त्यावेळेला बबनदादांनी आपली भूमिका ही भाजपला पाठिंबा देण्याची ठेवली आणि ते अजितदादा पवार यांच्या गटाबरोबर गेले. परंतु दुर्दैवानं या विधानसभेच्या आधी अजित पवार गटाला जागा कमी मिळतील काय असा संशय कल्लोळ त्यांच्या मनामध्ये निर्माण झाला आणि त्यातून त्यांनी अजित पवार गटाची साथ सोडली आणि शरद पवार गटाकडे आपल्या चिरंजीवाला उमेदवारी मिळावी म्हणून प्रयत्न केले. परंतु दुर्दैवानं ती उमेदवारी मिळाली नाही. त्यांना शरद पवार गटात येण्याचं बिनशर्त येण्याचं आमंत्रण दिलं गेलं, परंतु त्यांना आपल्या चिरंजीवाला निवडून आणून शिंदे परिवाराचं आपली मांड जी आहे ती आणखी मजबूत करायची होती, त्यामुळे त्यांनी नकार दिला.
आणि मग त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली. तिकडे संजयबाबा शिंदेंची पण तीच भूमिका होती. ते करमाळ्यातून अपक्ष म्हणून आमदार झालेले होते 2019 ला. सुरुवातीला त्यांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिला, त्यानंतर त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारला पाठिंबा दिला. 2.5 वर्ष या सरकारबरोबर, 2.5 वर्ष या सरकारबरोबर अशा दुहेरी भूमिकेत ते राहिले. आणि त्यांनीही करमाळा विधानसभा मतदारसंघामधून आपली भाजपकडून उमेदवारी अथवा अजित पवार गटाकडून उमेदवारी याच्यापेक्षा अपक्ष लढण्याला पाठिंबा मनसुबा जाहीर केला. आणि बबनदादा शिंदे, संजयमामा शिंदे या दोघांनीही सफरचंद हे चिन्ह घेऊन एक आपली शिंदे परिवाराची स्वतंत्र अशी मोट उभी करून ती निवडणूक लढणीमध्ये लढवली. शरद पवार गटाने लोकसभा निवडणुकीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघ परिवर्तन केल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटलांना निवडून आणल्यानंतर त्यांना असं वाटत होतं की आपल्याकडे आता इथं मोठी संधी आहे. आणि त्यांनी पंढरपूरच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन असलेले अभिजित पाटील यांना माढ्यामधून उमेदवारी घोषित केली. नेमकं तिकडे अजित पवार गटानं काँग्रेसचे घरा संबंधित असलेल्या घराण्यातून मिनल साठे यांना उमेदवारी दिली. आणि अशी ही प्राथमिक अवस्थेत तिरंगी वाटणारी लढत तयार झाली. परंतु लढत तुम्ही म्हणताय तसं तिरंगी नाही लढली, ती दुरंगीच झाली. ती प्रामुख्यानं झाली ती अभिजित पाटील आणि रणजितसिंह शिंदे. आणि त्या दोघांच्या कट्टुकट लढतीमध्ये प्रचंड आरोप प्रत्यारोप सभांच्या फैरी याचं चित्र बघायला मिळालं. एक मोठं नेक टू नेक फाईट तयार झाल्याचे चित्र बघायला मिळालं. प्रामुख्याने माढा विधानसभा मतदारसंघामध्ये पंढरपूर तालुक्यातली 42 गावं, माळशिरस तालुक्यातली 14 गावं आणि 78 ही माढा तालुक्यातली गावं असा 3 तालुक्याचा बनलेला हा मतदारसंघ होता. अभिजित पाटील हे पंढरपूर तालुक्यातून येतात आणि खासदार धैर्यशील मोहिते पाटील जे माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत त्यांच्या माळशिरस तालुक्यातली 14 गावं ही 42 गावं अशी मोठ्या प्रमाणावर यांची सांगड होती. आणि तिकडं माढा तालुक्यातली 78 गावं याच्यामध्ये मोठी चुरस निर्माण झाली. परंतु अभिजित पाटील यांनी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करून आपल्या 42 गावांवर आपली एक हाती हुकूमत ठेवली आणि त्याचा त्यांना फायदा झाला. जवळपास 25-30 हजाराची आघाडी त्यांनी 42 गावातून घेतली आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्या माळशिरस तालुक्यातून त्यांना जवळपास 14 गावातून 3,500-4,000 मताची आघाडी भेटली, 3,800 मताची आघाडी भेटली. आणि माढा तालुक्यामधून मिनल साठे यांनी खाल्लेली मतं असतील अथवा तिथंही अभिजित पाटील यांना बऱ्यापैकी मिळालेली मतं असतील या जोरावर अभिजित पाटील यांनी विजय मिळवला. खरं तर हा बबनदादा शिंदे यांचा मोठा पराभव आहे. लोकांनी वडिलांना स्वीकारलं परंतु त्यांच्या चिरंजीवाला अजिबात स्वीकारलेलं नाही. प्रामुख्यानं हाच मुद्दा निर्णायक होता की वडील पात्र होते म्हणून आम्ही त्यांना डोक्यावर बसवून घेतलं, मुलगा अपात्र आहे त्याला आम्ही अजिबात डोक्यावर बसवून घेणार नाही असंच मतदारामध्ये मोठ्या प्रमाणावर चित्र होतं. दुसरं त्यांना पक्षाचं कोणतंही चिन्ह नसणं आणि केवळ अपक्ष म्हणून सामोरं जाणं हे त्यांच्यासाठी अडचणीचं ठरलं. धैर्यशील मोहिते पाटील ज्या वेळेला लोकसभेला उभे होते त्यावेळेला माढा विधानसभा मतदारसंघामधून त्यांना मोठ्या प्रमाणावर आघाडी मिळालेली होती, त्याचाही मोठ्या प्रमाणावर अभिजित पाटलांना फायदा झाला. माळशिरस तालुक्यातली गावं तर असतीलच परंतु माढा तालुक्यातल्या गावामध्येही धैर्यशील मोहिते पाटील होता. मोहिते पाटील परिवाराचं गटाची जी काही माणसं होती त्यांच्या मताची रसद अभिजित पाटलांना मिळाली आणि ते निर्णायक ठरले हे आपल्याला मान्य करावं लागेल. करमाळ्याबद्दल विचारायचं, करमाळा विधानसभा मतदारसंघात नारायण पाटील आणि संजय मामा शिंदे अशी लढत झाली. पुन्हा तिथेही शरदचंद्र पवार राष्ट्रवादीच्या नारायण पाटील यांचा विजय झाला. तिथेही असंच गणित वर्क झालं का, म्हणजे शरद पवारांचा पक्ष प्लस धैर्यशील मोहिते पाटलांची किंवा मोहिते पाटील घराण्याची ताकद असंच कॉम्बिनेशन तिथेही हो दिसलं का तुम्हाला? ही गोष्ट खरी आहे की मोहिते पाटलांचा जिल्ह्यावर दबाव प्रभाव असल्यामुळं तिथेही मोठ्या प्रमाणावर मोहिते पाटील गट सक्रिय आहे हे आपल्याला नाकारून चालणार नाही. तो आता दुबळा झाला असेल, तो आता खिळखिळा झाला असेल, त्याचा प्रभाव कमी असेल, परंतु आहे त्याचं अस्तित्व हे मान्य करावं लागेल. आणि लोकसभा निवडणुकीमध्ये धैर्यशील मोहिते पाटलांनी ते दाखवून दिलेलं आहे की त्या आमचा गट जिवंत आहे. करमाळा विधानसभा मतदारसंघाचं राजकारण हे नेहमी गटातटावर अवलंबून राहिलेलं आहे. तिथे माजी आमदार नारायण पाटील यांचा एक गट, माजी आमदार जगताप यांचा एक गट आहे, एक बागल गट आहे आणि आता नव्यानं 2019 ला आमदार झालेला संजय शिंदे यांचा गट आहे.
या चार कुटुंबाभोवती करमाळा तालुक्याचं राजकारण मोठ्या प्रमाणावर फिरत राहिलेलं आहे आणि या चारपैकी दोघं तिघं जे प्रभावी ठरतात ते निवडून येत राहिलेले आहेत. नेमकं या वेळेला काय झालं की जगताप गड जो आहे तो नारायण पाटलांच्या बरोबर उभा राहिला, म्हणजे ती रसद यांना मिळाली आणि बागलगड प्रत्यक्ष निवडणूक लढवत असल्यामुळे तो विरोधात राहिला आणि संजय शिंदे निवडणूक लढत असल्यामुळे अपक्ष तो विरोधात राहिला आणि प्रामुख्यानं दोन गट एकत्र झाले, नारायण पाटील गट आणि जगताप गट, त्याच्यामुळे ती ताकद संयुक्त झाली आणि त्यांना मोहिते पाटीलांच्या ज्या काय तुटपुंज्या स्वरूपाच्या अथवा छोट्या स्वरूपाच्या असणाऱ्या गटाची चांगल्या पद्धतीनं मदत मिळाली आणि शरदचंद्र पवार साहेब यांचा जो प्रभाव आहे त्या भागावरचा तो मोठ्या प्रमाणावर मिळाला. आणखी एक याच्या मागे जातीय समीकरण हे आहे, नारायण पाटील हे धनगर नेते आहेत आणि तिथे धनगर मतांचा गट्टा मोठ्या प्रमाणावर आहे करमाळा तालुक्यामध्ये, करमाळा विधानसभा मतदारसंघांमध्ये. बागल आणि संजय मामा याच्यामध्ये मराठा मतांचं विभाजन झालं आणि जगतापांबरोबरचा मराठा मतांचा गट्टा हा धनगर मतांबरोबर एक होऊन नारायण पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिला आणि शरद पवार यांना मानणारा धनगर मराठा वर्ग आणि मोहिते पाटलांना मानणारा मराठा धनगर वर्ग हा प्रामुख्यानं तिकडच्या स्वरूपामध्ये तिकडं सामील झाल्यामुळं नारायण पाटील यांच्या विजयाची वाट सोपी झाली आणि त्यामुळे ते प्रभावी ठरले आणि मोठ्या मताधिक्याने ते निवडून आले. तर शेवटचा प्रश्न, माळशिरस, माढा, करमाळा या तीनही विधानसभा मतदारसंघामध्ये मोहिते पाटलांची ताकद प्लस शरद पवारांचा पक्ष असं कॉम्बिनेशन असल्यामुळेच या तीनही विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी पक्षाला, शरद पवारांच्या पक्षाला विजय सुकर झाला का? समजा मोहिते पाटलांची ताकद आपण बाजूला केली, त्यांना वगळलं या विधानसभा मतदारसंघामध्ये किंवा या सगळ्या निवडणुकांमधून, तर शरद पवारांच्या पक्षाला या तिन्ही मतदारसंघातले विजय अवघड झाले असते का? अगदी खरंय आणि हे नाकारून आपल्याला चालणार नाही. आपण 2019 लोकसभा निवडणुकीमध्ये हे चित्र पाहिलेलं आहे, त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा हे चित्र पाहिलेलं आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर सुद्धा अशाच पद्धतीने 2019 लोकसभेला ऐन वेळेला आलेले उमेदवार होते आणि त्याची जबाबदारी ही मोहिते पाटील गटावर होती की त्यांना निवडून आणलं पाहिजे, भाजपनं त्यांना पाठिंबा दिला. मोहिते पाटील हे सोलापूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत होते आणि सोलापूर जिल्ह्यातले माढा लोकसभा मतदारसंघामध्ये 4 विधानसभा मतदारसंघ येत होते आणि 2 विधानसभा मतदारसंघ हे सातारा जिल्ह्यातले, त्यातलं फलटण आणि मानखटाव. आणि 2 विधानसभा मतदारसंघावर प्रभाव आहे असं गृहीत धरून ही विचार केला तर 4 विधानसभा मतदारसंघ हे मोहिते पाटलांना वगळून प्लस होतील याची सुतराम शक्यता नव्हती, म्हणजे कदापि शक्य नव्हतं. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा विजय हा मोहिते पाटलांचाच विजय होता. मोहिते पाटलांनी एक हाती त्यांना पाठिंबा दिला, त्यांचं जे मताधिक्य आहे लोकसभेला माळशिरस विधानसभा मतदारसंघ असेल अथवा मोहिते पाटील गटाचा जिथं जिथं प्रभाव आहे त्या प्रभावातून बघितलं तर रणजितसिंह निंबाळकर हे मोठ्या फरकानं विजयी झालेले होते आणि त्यांच्या विरोधात हे संजय शिंदे हेच उमेदवार होते. त्यांना पराभूत करून त्यांना 4-4.5 लाख मतं, 4 लाख मतं होती आणि त्यांना 5 लाखाहून अधिक मतं होती, 1.5 लाखाच्या फरकानं ते विजयी झालेले होते रणजितसिंह नाईक निंबाळकर. हे फक्त मोहिते पाटील या नावाच्या चमत्कारामुळे झालेलं होतं आणि ते त्याच्यामुळे साध्य झालेलं होतं. आणि आता रणजितसिंह निंबाळकर रिंगणात होते लोकसभेला आणि त्यांच्यासमोर मोहिते पाटील घरातला माणूस होता, त्यावेळेला आपण पाहिलेलं आहे त्यांचा पराभव झालेला आहे. मोहिते पाटील सोबत नसल्यानंतर काय होतं हे भाजपनं अनुभवलेलं आहे. भाजपची ही आता सगळ्यात मोठी अडचण आमच्या भागामध्ये झालेली आहे की विजयसिंह मोहिते पाटील गट जो आहे तो आपल्या ताब्यातून जाणं हे परवडणारं नाही, सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये हे परवडणारं नाही. आता जिथं मोहिते पाटील गटाचा प्रभाव नाही त्या जागा भाजपनं एक हाती जिंकलेल्या आहेत. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ घ्या, दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघ घ्या, मध्य सोलापूर विधानसभा मतदारसंघ घ्या, शहर सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ घ्या, या चारही विधानसभा मतदारसंघावर जिथं मोहिते पाटील गट सक्रिय नाही तिथे भाजपनं विजय मिळवलेला आहे. आणि मोहिते पाटलांचा थोडाफार प्रभाव असलेल्या इथं पंढरपूर विधानसभा मतदारसंघामध्ये मोहिते पाटील गट सक्रिय नसताना त्यांचे समाधान अवताडे जिंकलेले आहेत. म्हणजे जिथं मोहिते पाटलांचा प्रभाव नाही त्या 5 जागा भाजपनं जिंकलेल्या आहेत आणि जिथं मोहिते पाटील गटाचा प्रभाव आहे ती माढा असेल, करमाळा असेल, माळशिरस असेल
अथवा थोडंफार सांगोला असेल, त्या भाजपा हरलेला आहे, महायुती हरलेली आहे या ठिकाणी, ही बाबच मोहिते पाटील गटांचा प्रभाव सांगणारी आहे. आणि त्यांच्यामुळेच महायुतीच्या जागा कमी झालेल्या आहेत. 2019 ला महायुती भाजप असेल, अजित पवार गट असेल आणि शिवसेना शिंदे गट असेल, हे 10 जागा होत्या, 10, आणि फक्त मध्य काँग्रेसकडे होती. आता जो सेटबॅक बसला, 5 जागा भाजपा आणि 1 शेकाप, 4 तुतारी आणि 1 मशाल, हे ग्रामीण भाग जो आहे तो मोहिते पाटील गटाच्या प्रभावाचा भाजपच्या ताब्यातून गेल्यामुळे तिकडे महायुतीचा पराभव झालेला आहे, हे आपल्याला मान्य करावं लागेल. तुम्ही मोहिते पाटलांच्या राजकारणाचा जर अभ्यास केला तर मी तुम्हाला प्रामुख्यानं 2 गोष्टी सांगतो की ज्या अधोरेखित करायला हव्यात. मोहिते पाटलांचं राजकारण 1995 नंतर बऱ्यापैकी हे भाजप सेनेला पूरक असं राहिलेलं आहे. 1999 ला ते उपमुख्यमंत्री, 2004 ला ते उपमुख्यमंत्री झाले, सुशील कुमार शिंदे मुख्यमंत्री झाले. 1999 ला आघाडीची सत्ता आली, त्यावेळेला ते सत्तेत मंत्री होते, पण तरी सुद्धा 1995 च्या सत्तेमध्ये मोहिते पाटलांना मानणारे बागल, बबनदादा आणि दिलीप सोपल हे युतीच्या सत्तेत होते. याशिवाय मोहिते पाटलांचे घरातले भाऊ प्रतापसिंह मोहिते पाटील हे सुद्धा युतीच्या सरकारमध्ये राज्यमंत्री होते, सहकार राज्यमंत्री होते. म्हणजे सत्ता महाराष्ट्रामध्ये ज्याची आहे, सत्ता दिल्लीमध्ये ज्याची आहे, त्याच्या बरोबर राहण्याचा आणि त्याच्याशी संबंध प्रस्थापित करण्याचा मोहिते पाटलांचा स्वभाव आहे, हे तुम्हाला नाकारून चालणार नाही. युतीच्या सरकारमध्ये सुद्धा मोहिते पाटलांनी आपले काही हातचे पेरून ठेवले होते असं म्हणायला वाव आहे. 1999 ला सत्ता आली, 1999 ला सत्ता आल्यानंतर ते आघाडी बरोबर आले, परंतु त्यानंतर 2003 ला ज्या वेळेला सुशील कुमार शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि सोलापूर लोकसभेची पोटनिवडणूक लागली, त्यावेळेला प्रतापसिंह मोहिते पाटील हे भाजपाचे उमेदवार झालेले होते आणि त्यांनी आनंदराव देवकते ज्यांनी सुशील कुमार शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर दक्षिण सोलापूरचा राजीनामा दिला आणि लोकसभेला शिंदे साहेबांच्या जागी उमेदवारी मिळवली, तिथं त्या दोघांची लढत झाली आणि देवकतेचा पराभव करून प्रतापसिंह मोहिते पाटील हे खासदार झाले. आणि त्यावेळेला जी रशद होती सरकारमध्ये असतानाही विजयसिंह मोहिते पाटील आणि प्रतापसिंह विजय मोहिते पाटील यांच्या विजयासाठी प्रयत्न केले, रसद पुरवली, अशा आशयाचे आरोप झालेले होते. आणि आता 2014 नंतर ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये भाजप सेनाचं सरकार आलं, त्यावेळेला रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजप बरोबर गेले, त्यांनी संपूर्णपणे संबंध तोडले आणि मोहिते पाटील घर जे आहे ते भाजप बरोबर रमत झालं. आता 2024 ला लोकसभेच्या आधी पुन्हा असं झालं की मोहिते पाटील गट भाजपपासून विभक्त झाला. आता नॅरेटिव्ह असा सेट झालेला होता की 2024 ला महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सरकार येणार, महाविकास आघाडी सत्तेत बसणार आणि हीच बाब कुठेतरी मोहिते पाटलांना अस्वस्थ करत असावी आणि म्हणूनच त्यांनी परिवाराने शरद पवार यांच्याशी पुनर्संबंध प्रस्थापित करून आघाडीत येऊन आघाडीबरोबर लोकसभा जिंकली आणि विधानसभेतही मोठ्या प्रमाणावर आपली सत्ता येईल म्हणून एक हाती प्रयत्न केले, हे नाकारून चालणार नाही. आत्ता मोहिते पाटील गटाची सगळ्यात मोठी अडचण झालेली आहे की ते सत्तेबरोबर नाही आहेत. म्हणजे ते ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणावर आमदार निवडून आणले शरद पवार गटाचे, हे बरोबर आहे, त्यांची सत्ता प्रस्थापित केली, त्यांनी 12,000 मताने माळशिरस विधानसभा मतदारसंघात विजयश्री खेचून आणली, हे सगळं खरं आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आलेली आहे आणि आता मोहिते पाटील काय करणार हा मोठा यक्षप्रश्न निर्माण झालेला आहे. आणि काल परवापासूनच राम सातपुते यांनी रणजितसिंह मोहिते पाटील जे विधान परिषदेवर भाजपचे आमदार आहेत त्यांची आमदारकी रद्द करावी, त्यांनी पक्षविरोधी काम केलेलं आहे, त्यांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांना दमदाटी केलेली आहे, त्यांना राष्ट्रवादीचं काम करायला मजबूर केलेलं आहे, अशा आशयाचं सत्र त्यांनी सुरू केलेलं आहे. म्हणजे आता मोहिते पाटील काय करणार, अथवा त्या परिवाराच्या राजकारणाचं एवढ्या जागा निवडून आल्यानंतर सुद्धा फ्युचर काय असेल, अथवा याच्यावर मोठ्या प्रमाणावर चर्चा सोलापूर जिल्ह्यामध्ये घडताना दिसत आहे. तर खूप खूप धन्यवाद, तुम्ही द पॉलिटिक्सशी बोललात. करमाळा, सांगोला असेल, माढा, माळशिरस या चारही विधानसभा मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटलांचा किती वाटा होता, त्यांनी कशी गणितं फिरवली हे सांगितलंच. पण धैर्यशील
मोहिते पाटलांची एवढं सगळं काम करूनही कशी कोंडी झाली आहे हेही तुम्ही अत्यंत बारकाईने सांगितलं. खूप खूप धन्यवाद. आपण तूर्तास इथेच थांबू, पुन्हा भेटू. आपले खूप खूप आभार. धन्यवाद.